understand what exactly is counseling. Okay, so counseling word is pretty common, and it also gives you a very safe space. You know, people feel good. They're okay, counselor. There are people who don't feel good also. We'll come to that. But counseling is purely sharing and talking about your issues, your problems that you're facing in your day-to-day life. It can be personal and it can be professional. So when clients come to me for you know, these kind of issues, they have some problems or anything that they are not understanding about themselves, I just let them talk. You know, just, you know, they speak. And so I can say that I'm a very good listener, because people really come and talk, and I can feel that there is a strong need for them to vent out, if I can use that word. It's venting out their emotions, a feeling of nobody is listening to me and I have problems. You know, so I've had clients who have come to me and spoken to almost 4 hours nonstop. Now, what happens during that process is, they share, they talk in their language. They say whatever they have to say. For me, as a counselor, as a psychological counselor, what happens is, I need to read between the lines, or I rather read between the lines. And how does it help me? I understand what they are not sharing in their story. You know, literally, there are certain things that they drop off while saying. They want to say something about someone, but they stop. They change the subject, they talk it as if it's a different, you know, story. You know. So many times there is some hiding, some sharing, all of that happens. But that's what I do. So from a professional front, that is something which helps the client. Right. How is it different than talking to somebody you know, who is your friend or your relative or your family for that matter? How is it different than talking to those people? I think this question was absolutely apt from Aditi, because she has lots of friends. And so I think she has been talking to many, and then finally when she came to me. So I think this comes from your own experience, this question. Yeah, because I have a lot of friends. Because I have a lot of friends. Correct. I don't have a lot of friends. Correct. I have a lot of friends. Correct. So, but... काय होतं की जेव्हा आपण मित्रमैत्रिणी बरोबर बोलतो तेव्हा ऍक्च्युली इट बिकम्स अ स्टोरी, यु नो, असं खूप तिखट मीठ मसाला लावून सांगितलेली स्टोरी. सो इट बिकम्स अ गॉसिप स्टोरी, इट बिकम्स यु नो, यू कीप ऑन रँटिंग, यु नो, जस्ट रँट अबाउट समथिंग, समबडी, सिच्युएशन्स. देर इज अ लॉट ऑफ नेगेटिव्ह वाईब अबाउट समबडी ऑर सम सिच्युएशन, यु नो. बट वेन यू कम टू अ काउन्सिलर, यू डू द सेम थिंग. The only difference is, I am not adding words to your story. मी तुम्ही बोलतात ना, तुम्ही सपोज नाही मला त्यांनी असं केलं, तिने असं केलं, तर माझा रिस्पॉन्स त्याच्यावरती असा असतो की मी काहीच बोलत नाही. यू डोंट बिकम द इमोशन दॅट द पर्सन इज. आय डू नॉट इंटरफिअर ऑल्सो, अँड आय डोंट, ओ अच्छा असं झालं, बाप रे केवढा ना प्रॉब्लेम, गो असं नको होतं, त्यांनी करायला हवं होतं. सो हे जे टिपिकल शब्द आहे, हे अगदी पुणेरी स्टाईल मध्ये मी बोलले, तर हे जे टिपिकल शब्द आहेत किंवा वाक्य आहेत, दिस इज समथिंग विच यू शेअर अमॉंग्स फ्रेंड्स किंवा रिलेटिव्ह किंवा क्लोज वन्स हु आर नॉट इन द प्रोफेशनल लाईन, नॉट अ प्रोफेशनल काउन्सिलर. वेन यू कम टू काउन्सिलर, द शिफ्ट इज, देर इज अ लॉट ऑफ लिसनिंग, देर इज अ लॉट ऑफ अंडरस्टँडिंग फ्रॉम अ डिफरंट पर्स्पेक्टिव्ह, अँड देन आय पिक अप क्यूज अँड आय आस्क क्वेश्चन्स accordingly whenever required. Right. So that's where it is. Right. Next is, when do you understand that you need to go to a counselor? Like, where is it that you should go to a counselor? When you have a feeling inside you, but for that you need to also understand that your feeling inside you, your awareness, your readiness to understand, or your acceptance needs to be there. You know, so it can't be that you are into you're coming to a counselor and you don't know about what is happening inside you. Somewhere what happens is, there is something disturbing inside you, there is something which you don't feel good about yourself, and you don't get answers to it, you don't get any solutions to it.
awareness is something which is the first step here. Mm-hmm. Because you need to be aware that अरे मी काही दिवसांपूर्वी ओके होतो, आता मला एकदम काय झालंय किंवा आता मी अशी का वागते. सो दॅट डिफरन्स, त्या डिफरन्ससाठी द इंट्रोस्पेक्शन शुड बी देअर. अ पर्सन नीड्स टू अंडरस्टँड की माझ्यात काहीतरी बदल आहे, हे काहीतरी वेगळं आहे. हा जेव्हा फरक जाणवतो तेव्हा काय फरक आहे, तो पॉझिटिव्ह कडे आहे का निगेटिव्ह कडे, हा पण लक्षात यायला पाहिजे. तो जेव्हा निगेटिव्ह कडे जातोय की नाही बाबा मला नाही बरोबर वाटत आहे, आणि हे खूप दिवस तसंच राहतं, यू कॅन से दिवस, आठवडे, महिने, इट कॅन गो ऑन. ते जेव्हा घडतं, ते झाल्यानंतर तुम्ही कुठे ना कुठे तर यू नीड टू टेक चार्ज. यू नीड टू टेक चार्ज ऑफ युअर लाईफ, से दॅट ओके आय एम अवेअर, आय ऍक्सेप्ट दॅट देर इज समथिंग द मॅटर विथ मी अँड नाव आय एम रेडी, आय नीड हेल्प, यु नो. अँड आय थिंक अदिती हिअर तू वेडी नाही, फर्स्ट ऑफ ऑल इफ यू आर गोइंग टू अ काउन्सिलर दॅट नेसेसरली डझंट मीन की तू वेडी आहेस, किंवा तुला मेंटल इश्यूज आहेत, तू मेंटली ऑफ आहेस वगैरे, विच पीपल फील म्हणजे काउन्सिलर कशाला, बरोबर, दॅट इज व्हॉट हॅपन. सो दिस ब्रिंग्स मी टू माय नेक्स्ट क्वेश्चन इज हाऊ टू कन्व्हिन्स समबडी टू सीक हेल्प इफ समबडी इज गोइंग थ्रू लोज अँड हायज. आय विल लाईक टू ऍड टू द प्रिव्हियस वन फर्स्ट दॅट तू वेडी नाहीयेस किंवा तू मेंटल नाहीयेस, ते न होण्यासाठी काउन्सिलिंगसाठी जा. दॅट इज वेअर इट कम्स, देर इज अ व्हेरी थिन लाईन दॅट यू आर वॉकिंग ऑन. आणि सीक प्रोफेशनल हेल्प. सी हाऊ डू यू कन्व्हिन्स समबडी, सो इफ आय एम समबडीज फ्रेंड ऑर समबडीज फॅमिली, आय कॅन सी दॅट पर्सन इज हॅव्हिंग दिस अप्स अँड डाऊन्स ऑर इज नॉट ऍट हिज ऑर हर बेस्ट नेचर ऑर वॉट एव्हर days, and if I can see that he needs help or she needs help, how do I convince that person? Can I ask a counter question here? Yeah. How did you get convinced? So I accepted that I need help. That's what is typically because you were, so you were in a state where you were not able to deal with the situation, right? Correct. There is a lot of confusions, there is a lot of fog, literally. आता जसं वेदर कसे चेंजेस होत आहेत आणि सडनली एकदम डार्क क्लाउड्स आहेत, सडनली एकदम पावसाची वातावरण येतं, तेव्हा कसं होतं, तेव्हा एकदम डल वातावरण होतं. यू स्टार्ट फिलिंग एज इफ ग हे असं नको, काहीतरी एनर्जी पाहिजे. दॅट इज एक्झॅक्टली हाऊ इट हॅपन्स इंटरनली, की देर इज अ फॉग, म्हणजे तुम्हाला समोर दिसतंय पण तरी दिसत नाहीये, आणि ती एकदम एका स्टेजला खूप भीतीदायक पण होत. So sometimes it is very scary that, मी नॉर्मल ह्याच्यात इतकं व्यवस्थित करतो, मी ह्याच्यात पर्सनल प्रोफेशनल कुठल्याही एरियामधले किंवा कुठल्याही सेक्टरमधली लोक काम करणारी, म्हणजे प्रोफेशनल हेल्थमध्ये पण, म्हणजे प्रोफेशनल टेक्निकल लोक किंवा हाऊसवाईफ किंवा एनी प्रोफेशन, त्याला काही बॅगे नाही आहेत, रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत. कारण आय टी मधली लोक आहेत, फार्मामधली लोक आहेत, वेगळ्या वेगळ्या इंडस्ट्रीज मधली आहेत. Anybody can have this kind of issue at any given point in time. Acknowledge that something is different and it's not good. But yeah, so if you're on the other side, how will you, tell that person subtly, I think you should, go to a professional. So sometimes, see, there are different, here there is a knack where if let's say you have to share and let's say you see now that you are in this other space, you have a friend who you think needs a counseling session. The first thing is that person needs to have trust in you, right? Because you need to have a bonding. All of a sudden you start going and telling, see, like people keep on giving advice all the time. We have a number of people giving advice. But sometimes we want that genuine advice. It needs to come from the heart. Ki lokanni asa khup manapasun ki nahi,
तुला. आणि कसं आहे, तुम्ही खूप डीप लेवलवरती विचार केला तर खरंच लक्षात येईल की उद्याला तुम्हाला कोणी सांगायला आलं तर तुम्ही ऐकाल का खूप वेळा नाही. सो दॅट बॉन्डिंग इज इम्पॉर्टंट. सेकंडली, मेनी अ टाइम्स पीपल रिक्वायर टेस्टिमोनियल्स की बर कोण जाऊन आले बाबा यांच्याकडे. म्हणजे एखादी ना सपोज सांगितलं की श्रुती सुगवेकरांकडे जाऊन या तुम्ही, तर श्रुती सुगवेकरांचा रेफरन्स काय, काय ती काय करते, किंवा यु नो नोईंग मोर अबाउट दॅट पर्सन टू होम यू आर सजेस्टिंग, दॅट इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. कारण हे एरियाज असतात हे त्या माणसाला सॅटिस्फाय करतात, ते फॅक्ट्स लागतात, डिसिजन मेकिंग फॅक्टर लागतं. आणि अदरवाइज यू नीड टू नो द पर्सन मोर टू यु नो हाऊ डू यू ट्वीक, नाही मला एकटीला नाही जायचं, सो यु नो फॅसिलिटेटेड से दॅट ओके मी फर्स्ट टाइम आय विल कम विथ यू. बिकॉज माझ्याकडे क्लायंट्स असं पण येतात की नाही मैत्रिणी दुसरी मैत्रीण दोघी जणी येतात की नाही हिच्यासाठी मी आली आहे, ओके, किंवा मित्र येतात. Now the point is, it is not about both of them. So what I do is, I send the other person, जो ज्याला काउन्सिलिंगची गरज नाही आहे, जो क्लायंट आहे, तो क्लायंट माझ्याशी इथे, द अदर पर्सन विल सिट आउटसाइड, बट तो सपोर्ट लागतो. सो बी अ सपोर्ट, म्हणजे तुम्हाला जर का ते करता आलं तर बी अ सपोर्ट टू द पर्सन. सो दिस ब्रिंग्स मी टू व्हॉट आर द डिफरंट टाइप्स ऑफ काउन्सिलिंग, इज इट अदर काउन्सिलिंग टेक्निक्स ऑर processes where you involve more than two people, like if you have a relationship issue with somebody, yes. Or let's say marriage. So what are the different types of counseling? Technically speaking, psychological counseling becomes common for everyone. Okay. And psychology is the same, so bigger again. It is also youngsters, adolescent counseling. कारण 13-14 वर्षाची मुलं मुली त्यांचे खूप वेगळे इश्यूज असतात आणि आयांना खूपच प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे तो एक येतो. पेरेंट काउन्सिलिंग इज अनदर एरिया, बिकॉज आई वडिलांना नेहमीच वाटतं की आमची मुलं काहीतरी चुकीचं करतायत, किती वेळ मोबाईल वरती आहेत, आता लॉकडाऊनच्या ह्याच्यात सारखेच मोबाईल वरती गेम खेळत होते वगैरे. सो दे गेट स्ट्रेस्ड आउट, चिल्ड्रन आर फाईन, मुलं एकदम मस्त आहेत. So that is one area. Then there is lifestyle issues astat, ki tumcha waking up, sleeping timings, addiction astha, maybe web series addiction for example. Counseling for that is also very important, because if you are getting addicted to something, there is a reason, there is some kind of void somewhere. Sure. You know, you are don't have a focus. And then marriage counseling madhe thoda sa ek add kare ki pre marriage counseling. So pre-marriage counseling, I always say that my clients are my teachers. So there was a client once who came to me and he said that, ma'am, why don't you do pre-marriage counseling? So I said, what is that? This is some 2-3 years ago. So he said, ma'am, nahi, the compatibility issues astat, he astat, lagna cha adhi ekmekanna olakhna jasti important astat. So I think that is done over coffee, you know, at the cafe. But then he said, no, ma'am, tasa nahi hai. Te na thoda sa kai kai astat. तर मग मी त्याला विचारलं की मी म्हटलं ते ऍस्ट्रॉलॉजीच्या प्रमाणे 36 गुण जुळतात तसं जुळवायचंय का म्हटलं, तर म्हणे नाही मॅम तसं नाही, पण काही काही गोष्टी असतात की ज्या काउन्सिलरच्या समोर शेअर केल्या की इट गिव्ह्स अ लॉट ऑफ सपोर्ट, यु नो दॅट गिव्ह्स अ डिफरंट पर्स्पेक्टिव्ह. अँड आय ऍक्च्युली पिक्ड इट अप, यु नो आय वॉज व्हेरी सरप्राईज, आय सेड प्री मॅरेज काउन्सिलिंग, कारण माझ्या काळी असला काही संबंध नव्हता, मी नेव्हर इव्हन न्यू अबाउट काउन्सिलिंग इनफॅक्ट. त्याच्यामुळे आताचे हे नवीन नवीन ट्रेंड्स आहेत, आय थिंक चेंजिंग, सगळ्या सिनारिओ पण चेंज होतोय, सो थिंग्स आर ऑल्सो चेंजिंग. सो आय सेड ओके वाव, सो देन आय एम डुईंग प्री मॅरेज काउन्सिलिंग ऑल्सो, मॅरेज काउन्सिलिंग ड्युरिंग द मॅरेज अँड ऑफकोर्स आफ्टर द मॅरेज. कितीतरी माझ्याकडे कपल्स येतात की ज्यांचे काय काय इश्यूज असतात, सो मी काउन्सिल करताना बिफोर पीपल स्टार्ट इव्हन इफ यू बिफोर यू आस्क मी की डिवोर्स होऊ नये म्हणून मी काउन्सिलिंग नाही करत, होऊ नये म्हणून नाही. द पॉइंट इज, तिथे जरी लग्न झालंय 20-25 वर्ष झाली आहे किंवा 10 वर्ष जरी झाली असतील, कम्पॅटेबिलिटी इश्यूज तेव्हा पण असतात. त्याच्यानंतर त्यांचे दोघांचे काय काय इश्यूज आहेत, कारण काही काही कंपल्सरी लग्न झालेलं असतं, त्याच्यामुळे असं म्हणून मी काउन्सिलिंग करत नाही की नाही तुमचा डिवोर्स होऊ नये म्हणून त्याचं मॅग्नेट मी काय चिकटावं म्हणून नवरा बायकोने एकत्र राहावं अशासाठी नाही. देन व्हॉट आय डू इज आय ट्रीट देम ॲज सेपरेट क्लायंट्स, म्हणजे मी बायकोशी वेगळं त्यांच्याशी काउन्सिलिंग सेशन्स वेगळे करते, तिच्या नवऱ्याशी वेगळे करते आणि मग दोघांचे एकत्र कंबाईंड सेशन्सचं असं पॅकेज असतं.
So that is how I do it. So coming back to convincing, so let's say if I am convinced ki, I want to, you know, see that I want to go to a professional and right. I want to see somebody, but there are certain obstacles. I'm sure you'll be able to name more than me. I can name the primary ones, which would be family, friends, it could be cost, maybe thinking that it is a costly thing. Yes, I can think of these, but what are the typical obstacles that even you have seen with clients, you know, whether acceptance or hate? No. Like, what could be the different obstacles if you in the end decide that, okay, I want to seek help, but still some or the other way, there is a doubt. So not understanding what is happening to you can be the first obstacle also. Okay. The second obstacle can be that people are telling you that you do not need it at all. मग ते लोक कोणी सांगतात तर ती लोक कोण सांगतात तर दोज पीपल हु आर सिमिलर टू यू. मग त्याच्यात तो थोडासा काय येतो की ए मला काय गरज नाही मदतीची. यु नो इट्स नॉट अबाउट मदत. आय विल ऑलवेज से इट इज नॉट ओनली अबाउट द हेल्पिंग पार्ट, इट इज अबाउट द गाइडिंग पार्ट. यु नो यू नीड टू टेक द पर्सन अलॉंग विथ यू ऑन दॅट पाथ. सो तिथे तो थोडासा आपला इगो असतो आणि तो छोटासा जो इगो असतो ना तो जर का आपण सोडला की आपण म्हणलो की नाही ठीक आहे मला काहीतरी प्रॉब्लेम आहे का ओके दॅट्स यु नो तिथे उलट यू नीड टू हॅव द गट्स टू ओन अप अँड बी हंबल यु नो बिकॉज इगो विल ब्रिंग अप अरोगन्स यु नो अँड इफ यू जस्ट लेट गो अँड एक्सेप्ट इट इज गोइंग टू ब्रिंग यू ह्युमिलिटी. सो आय थिंक कुठे ना कुठेतरी यू युअर सेल्फ बिकम युअर ओन ऑब्स्टेकल समटाइम्स टू फ्री युअर सेल्फ from the problems. So once I think when you are convinced, like you accepted, it is easier to make other people understand. And even if, but this is what I did, so I typically didn't tell anybody before coming here. I think my mom knew about it and I was confident enough, so I told her that let me just do this, just give me some time and let me see how it goes. And I think you can always, you know, make your parents understand, okay, just give me one session or one appointment and bahuya pura kaisa hota hai. And I think that is enough for you to understand cost, and that person to understand. Cost does come in many a times. Karan kitek vela aso hota ki एवढे पैसे देऊन किंवा जे काय पैसे असतील ते तेवढे देऊन तुला हे करण्यापेक्षा तू जरा थोडस ह्या गोष्टी आणि मग समोरची माणसं म्हणजे आई किंवा वडील आपण घरातले तू ही तुझ्या सवयी बदल ते बदल हे कर म्हणजे मग तुला काय काउन्सिलरकडे जाण्याची गरजच नाहीये वगैरे असे टिपिकल हे असतात. पण वेन यू आर सेईंग दॅट टू द चाइल्ड ऑल्सो अंडरस्टँड दॅट प्रॉबब्ली यू आर ऑल्सो गोईंग रॉंग समवेअर. कधीतरी असं होतं की आई वडिलांना पण नाही कळत आहे की आपण कसं ट्रीट करतोय मुलाला. म्हणजे मूल जायला तयार आहे काउन्सिलिंगला पण आई वडीलच सांगतात की नाही नको जाऊ. सो माझ्या लेखी ऍज अ काउन्सिलर आय नीड टू काउन्सिल द पेरेंट्स ऑल्सो. सो हाउ इज द प्रोसेस म्हणजे ऑफकोर्स यू हॅव टोल्ड मी व्हॉट यू डू एक्झॅक्टली विथ द करेक्ट काउन्सिलिंग बट जस्ट गिव्ह देम अ मोर इन्फॉर्मेशन अबाउट व्हॉट एक्झॅक्टली हॅपन्स इन काउन्सिलिंग सो दॅट पीपल ऑल्सो नो की आहे नक्की हे काउन्सिलिंग मध्ये होतं काय. Okay. So when a client comes to me, the first thing is naturally I get the details kiwa kutna contact ala kiwa kay. Generally require a reference point from where the person comes in. The person starts off talking म्हणजे काही काही लोक असतात की जे एकदम बोलतात धडधड धडधड त्यांना काय हवंय त्यांच्या भाषेत सगळं बोलतात राईट. I let them talk. I don't interrupt them because that is not my place. If they are coming to vent out their emotions, they just go on talking. Tya process madhe kasa hota ki when I'm listening, I make my small notes in between. Mala kai kai tips astat, maje pointers astat, te mi lihun ghet aste. Ani tyacha madhe kai kai vela asa hota ki kai kai thikani mi prashna vicharte. Kai kai experiences tyanche je astat. त्याच्यात लहानपणाचा सपोज एखादा एक्सपिरियन्स आहे आणि ते म्हणले की नाही लहानपणापासून मला आईने ना असंच केलंय मला दामदोनच ठेवलंय कायम मला सांगितलंय की नाही मला खेळ मी नाहीच आठवी झाल्यानंतर आठवी नंतर नाही आता दहावी मग दहावी नंतर सायन्स मग ते टिपिकल पॅटर्न आई वडील कसं करतात की नाही नाही तू इंजिनियर का डॉक्टर
हा खूप मेजर इश्यू असतो आणि मुलांना फार तो त्रासदायक होतो. तर खेळ अजिबात नाही आणि तू कंटिन्युअस अभ्यासच करायचास. हा जेव्हा एखाद्या मुलाला असं सांगितलं जातं, त्याला तिथे एक गोष्ट बंद करायला सांगितली जाते, त्यावेळेला दोन तीन पॅटर्न्स होऊ शकतात. एखादा मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर ती काय करेल की ओके मला आईने आता हे सांगितलं ना, बरं मला आता अभ्यास करायचा आहे, आय एम फोकस्ड, हो मला पण डॉक्टर बनायचंय, पण मला ओके आय अंडरस्टँड. पण मग ती मुलगी काय करेल की ती तिची तिची बुद्धी वापरते, ती तिचं तिचं एक चॅलेंज स्वीकारते की ओके आई नाही म्हणते ना, आईला काय पाहिजे, माझा अभ्यास पूर्ण झालेला पाहिजे. सो ती अभ्यास सपोज 2 तासात पूर्ण केला किंवा 2.5 तासात केला तर अर्धा तास ती खेळायला जाते. सो शी क्रिएट्स दॅट सिनारिओ, शी डज एव्हरीथिंग अराउंड इट सो दॅट शी गेट्स दॅट हाफ एन आवर फॉर हर स्पोर्ट्स. ओके सो दिस शी टेक्स अप एज अ चॅलेंज, एक्सेप्टिंग अँड मूव्हिंग ऑन, एक्सेप्टिंग अँड मूव्हिंग ऑन अँड टेकिंग अप द चॅलेंज फॉर हरसेल्फ. सेकंड, सपोज एखादा मुलगा घेतला की मुलाला हेच असं सांगितलं तर तो काय करतो, कित्येक वेळेला असं म्हणतं काय यार हे असं काय, नाही मला नाही अभ्यास करायचा, यु नो दॅट टिपिकल जार्गन इन विच द बॉयज टॉक. आणि ते सारखं चिडचिड करणार, सारखं हे करणार, त्याच्यानंतर ते म्हणणार की बरं ठीक आहे अभ्यास करायचा आहे का, बरं करतो. म्हणून ते आईसाठी करायचा म्हणून तो अभ्यास होतो. ओके सो दॅट इज अ लॉट ऑफ दॅट इज नॉट हॅपी, दॅट इज नॉट फ्रॉम अ हॅपी स्पेस. ओके इट कम्स फ्रॉम अ व्हेरी नेगेटिव्ह लो लाईक स्पेस, दॅट्स अ सेकंड टाईप. द थर्ड टाईप सेज दॅट आय डोंट वॉन्ट टू डू इट अँड आय विल नॉट डू एनी स्टडीज ॲट ऑल कम वॉट मी, नापास झालो तरी चालेल, बघून घेईल काय करायचं, मला बुद्धी आहे मी ती बुद्धी मला कुठे वापरायची ती मला बरोबर माहिती. या दिस इज वन, थर्ड वन. द फोर्थ वन कॅन बी काहीच नाही, अभ्यास नाहीच करणार, कम्प्लिटली खेळणारच. द फोर्थ कॅटेगरी विल नॉट, म्हणजे ते किती आरडा ओरडा झाला तरी तो पळूनच जाणार घरात आणि तो खेळणारच की नाही मी अभ्यास, तो उलट करतो. पहिली मुलगी मुलीने जे केलं त्याच्याबरोबर उलट करतो, अर्धा तास फक्त अभ्यास करतो, 2.5 तास खेळणार नाही. हे सगळे चारही पॅटर्न्स तुम्ही जेव्हा बघता, म्हणजे जेव्हा माझ्या समोर असं एखादी येते, त्यावेळेला माझे जे प्रश्न असतात त्याच्यात हे स्पेसिफिक प्रश्न आले की ही उत्तर आल्यानंतर दीज आर द कोपिंग मेकॅनिझम्स दॅट द चाइल्ड हॅज ऍक्च्युली फॉर्म्ड इन साईड हिम ऑर हर. आणि तोच पॅटर्न आहे, तोच तसा कॅरीड फॉरवर्ड होतो फॉर द फ्युचर. सो दिस इज समथिंग वेअर आय विल से दीज आर द बिलीफ सिस्टम्स. म्हणजे हे बिलीफ सिस्टम्स होतात की हे असं सांगितलं गेलंय मला तर मी असं करणार. सो एखादी सिच्युएशनला तो मुलगा किंवा मुलगी कसं कोप करतात आणि मग ते कोपिंग मेकॅनिझम जेव्हा लहानपणी शिकलेलं असतं तेच कोपिंग मेकॅनिझम मोठं झाल्यानंतर ते वापरायला लागतात. सो सम टेक अप एज अ चॅलेंज, सम बिकम एक्झॅक्टली ऑपोजिट अँड इन बिटवीन सम फाइंड आउट अ मिडल वे डूइंग इट. सो ह्या गोष्टी माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतात कारण आज आजची सिच्युएशन तशीच लहानपणच्या सिच्युएशन सारखी आहे की नाही, आज ना लॉकडाऊन आहे, आज तू अजिबात बाहेर पडायचं नाहीयेस, तू घरातच बसायचंयस. हा जेव्हा सिनारिओ येतो तेव्हा ह्या ज्या मी आता केसेस सांगितल्या तसा सीन क्रिएट होतो, तू घराच्या बाहेर पडायचं नाही, तू हे करायचं नाहीये, तुला घरातच जाय. तो हाऊ इज दॅट पर्सन कोपिंग अप विथ दॅट, आणि त्याच्यानंतर नाही कोप अप करता आलं तर स्ट्रेस क्रिएट होतो. म्हणून स्ट्रेस रिलेटेड इश्यूज आत्ता कोविडच्या ह्याच्यामध्ये, आत्ता आपल्या एवढं मोठं पॅन्डेमिक जे इट्स ग्रिपिंग द एंटायर वर्ल्ड, स्ट्रेस रिलेटेड इश्यूज कशाला येतात, बिकॉज पीपल डोंट नो व्हॉट दे कॅन डू ऑर व्हॉट दे हॅव टू डू. सो द कोपिंग मेकॅनिझम्स दॅट दे हॅव, दे आर नॉट ऍब्सोल्युटली साऊंड, दे आर नॉट स्ट्रॉंग इनफ फॉर देम टू युटिलाइज इन दिस सिनारिओ. सो ती जी मुलगी आहे जिने 2.5 तास अभ्यास करून अर्धा तास खेळासाठी काढला, शी इज द वन हु विल बी एबल टू कोप अप इन दिस काइंड ऑफ अ सिनारिओ ऍब्सोल्युटली वेल, बिकॉज शी अंडरस्टँड एक्सटर्नल चॅलेंजेस आहेत तर मी कसं कोप करायचं. सो
That is how it goes. So this is one of the examples. Yeah, so even I remember that initially when I came in and I was describing few incidences which had caused some discomfort or trauma at that point of time. So you always asked me, how did you feel? So how did I feel when it happened? So talking about how you feel is, I feel, very much important, because that tells how a certain situation has affected you. Yeah. And then I think with that we... Yeah, there are feelings are very important. The emotions, yeah, pratyek situation mein, whenever anybody is restricting you to something, how do you feel? Whether you are angry, whether you are frustrated, whether you are helpless, whether you are, you know, you have a lot of rage, you have fury. I mean, khup naav ahet tela, pan tyacha sagalyacha base khup vegla asu shakto. Pratyekamadhe काही काही वेळेस त्याला फक्त आपण अँगर असं म्हणतो की हा रागवलाय बाबा, हा चिडतो. त्याचा बेस खूप वेगळ्या वेगळ्या लेवलला असतो. की कुठेतरी एक फिलिंग ऑफ इन्फेरिटी कॉम्प्लेक्स आहे, कुठेतरी माझी सारखी बरोबरी केली जाते, मग त्याला कसं करतो, त्याला कसं अलाव करतात, मला का नाही करत, नेहमी रिस्ट्रिक्शन माझ्याच वरती असतात, यु नो. सो सेल्फ एम्प्लॉइड हे असतात, बिलीफ असतात. सो हे खूप वेगळ्या वेगळ्या लेवलला, आणि एका लेवलला ते खूप डीप जातं, खूपच डीप जातं. सो विल टॉक अबाउट डीप गेल्यानंतर काय होत आहे ना फर्दर एपिसोड. सो टेल अस अबाउट द टेक्निक्स दॅट यू टिपिकली फॉलो इन काउन्सिलिंग. सो वी स्पोक अबाउट स्वॉट द लास्ट टाइम. सो देर आर सर्टन, आय रिमेंबर आय हॅव टेकन सर्टन असेसमेंट्स विच वर व्हेरी इंटरेस्टिंग बिकॉज आय डिडंट डू इट एव्हर इन माय लाईफ. सो स्वॉट इज द बेसिक वन, बट देर वॉज समथिंग कॉल्ड करियर्स. Yes, so many a times counseling madhe, ata suppose I'll take an example of career counseling. Yes. So let's say a child comes in, I mean the boy is or girl is 12th standard madhe ahe, ani tela pudhe mhanje aai vadil mhantat ki tyani science la jayla paiche, which is what all parents probably want, but mulala jayche arts la. Tarle tacha baro mi SWOT analysis kelo, tela tyasna sangitlo ki strengths card, tuje weaknesses card. आता तू 12th आहेस तर तुला काय अपॉर्च्युनिटीज आहेत. सो स्वॉट अनालिसिस कॉर्पोरेट्स मध्ये वेगळं असतं. याच्यावरून करताना अपॉर्च्युनिटीज आज काय आहेत एज्युकेशनच्या रिलेटेड, तो काय काय करू शकतो, थ्रेट्स काय काय आहेत, म्हणजे काय नाही त्याला करता येणार. ओके, हा एक प्रकार आहे. दुसरी गोष्ट आहे की मेनी अ टाइम्स मी खर तर खूप जणांना सांगते की तुम्ही लिहा, यु नो, हॅव अ जर्नल, राईट अ जर्नल, राईट युअर यु नो थॉट्स, आणि तुम्ही ते लिहा. तुम्हाला ते कुठे ना कुठेतरी त्या प्रोसेसमध्ये ब्रेन आणि लिहिणं, त्याच्यात जे ग्राफोलॉजी इज व्हॉट इज द ऑफिशियल हे, खूप फरक पडतो त्याच्याने. आणि त्याच्यानंतर त्या मुलाला मी आय आस्क हिम टू राईट अ फ्यू थिंग्स, म्हणजे स्वतःबद्दल की व्हॉट डज ही वॉन्ट टू डू. सो त्याच्याने पण एक अंदाज येतो की द मोमेंट आय रीड इट आय अंडरस्टँड व्हॉट इज ही नॉट एबल टू शेअर. आणि देन देर इज करिअर ड्रायव्हर्स विच आय डेड विथ अदिती अस वेल. करिअर ड्रायव्हर्स मध्ये ऍक्च्युली लक्षात येतं की ह्या एजला आणि ह्या स्टेजला व्हॉट आर युअर प्रायोरिटीज. सो तुझं एज्युकेशन म्हणजे कुठल्या लेवलला, म्हणजे इज इट मिनिंग, इज इट अंडरस्टँडिंग, व्हॉट पॉवर, मनी, मिनिंग, कुठले कुठले त्याच्यात एक 8-10 पॅटर्न्स आहेत, त्याच्यातलं कुठलं येऊ शकतं. आय थिंक त्याच्यात तुझं मीनिंग आलं. दॅट वॉज अ ब्रेक थ्रू फॉर मी बिकॉज टिल द टाइम आय टुक दॅट टेस्ट आय न्यू दॅट माय हार्ट हॅज टू बी इन दॅट प्लेस व्हॉट आय एम डुईंग वेअर आय एम, राईट. बट वेन दॅट वर्ड मीनिंग इज मीनिंग दॅट केम अप, आय अंडरस्टूड इट, ओके, सो दॅट इज व्हॉट आय एम थ्रायविंग ऑन. आय हॅव टू फाइंड अ मीनिंग इन व्हॉट एव्हर आय डू, अदरवाइज इट जस्ट डझंट मेक सेन्स. आणि त्या प्रत्येकाचं एक एक अनालिसिस आहे, करेक्ट. सो यू हॅव अ डिफरंट अनालिसिस. सो डिपेंड्स अपॉन हाव द क्लायंट इज, किती वय आहे, काय आहे. काही काही वेळेला मिडलाईफ क्रायसिस टिपिकली असतं, 35-40 वर्षाचे आहेत आणि सपोज म्हणजे चेंज ऑफ हे करायचंय, प्रोफेशन करायचंय. ओके, सो दिस इज अ टिपिकल क्वेश्चन दॅट मेनी पीपल हॅव, दॅट काउन्सिलिंग ऑर थेरपी फॉर दॅट मॅटर इज कॉस्टली, इट इज अ लक्झरी फॉर पीपल. सो इज दॅट ट्रू? इज देअर अ वे around it that if somebody is really in need of help but he cannot afford to pay or see, yeah, how
See, counseling depends upon where you are going. If you are going in an institution, sometimes there are many counselors who sit in one place. So, अशा ठिकाणी तुम्हाला ते खूप रिझनेबल ह्याच्यावरती पण मिळू शकतं. वेन यू आर टेकिंग प्रायव्हेट सेशन्स, प्रायव्हेट काउन्सिलिंग सेशन्स लाईक वेअर माझ्यासारखे काउन्सिलर्स आहेत, इट हॅज अ म्हणजे थोडं हेवी होतं. बट वॉट यू कॅन डू इज यू कॅन ऑलवेज कम आउट अँड से दॅट फायनान्स इज अ लिटल बिट ऑफ एन इश्यू विथ मी, इज देअर एनी यु नो, आपण मॉल्समध्ये जातो तेव्हा कसं डिस्काउंट आणि हे असतात. So you can actually open up and ask that person that I want to come to counseling, but money is an issue and I would be grateful if you can adjust something. Yeah, I remember you saying that if you surrender, you'll get that. So spiritually, when you say that internally, when you surrender to the universe and say that I need help, come what to me. So many times I say that when the client is ready, the counselor appears or the therapist appears, and then it works. And it's a amazing fit. Nothing can go wrong there. Right. So yeah, I think we are towards the end of the session. And what is that one message that you would like to give out to people in the world? On what note would you like to end? I would definitely want to say to everyone that please do not operate out of the words that people use or the taboos which are used for counseling, therapy work, asking for help. Don't do that. Because at one point in time, just drop that ego. You know? Just drop it. And be happy and peaceful within and outside. Spread it. Spread the happiness. That's the only thing I would say. And I think with counseling and therapy, what I have learned is it is more of acting than reacting. What happens in day-to-day life, you are just reacting to the situations that you are faced with, and there once you understand all of this, when you understand yourself, you become aware, you start acting on it. Yeah. It is not just a reaction to the situation, but you are more mindful and aware about what you are doing and what is going to be better for you. Absolutely. I think in which way is going to be better for you. And thank you so much that you have taught me all of these things. I can hear her saying this and it feels so good. Believe me, it really feels so good. But she literally, kind of said, ma'am, I'm there. You know, I am there and you tell me and I'm going to follow. So she was a very obedient student. Yeah. Seriously. Yeah, that I can take credit for. Absolutely, absolutely. Yeah guys, so stay tuned to this place. Please like our video, comment on it and subscribe to our channel and spread the word. Just let your friends and family know what counseling is all about today. And wait for our next episode where we will be talking about therapy, what are the different forms of therapy, when it is needed and how the process takes place and how it can help you in healing your deeper issues or more serious issues in life. Thank you so much. Thank you so much.